संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे। शेतकऱ्यांशी संवाद करू आणि मला देखील आपल्याला एक विनंती करायची आहे की फक्त विरोध आहे अशी चर्चा करण्यापेक्षा तिथे समर्थक देखील आहे। आज ज्या ठिकाणी मातीचं टेस्टिंग होतं आहे तिथे जे बोर मारायचे आहेत त्या 15 बोरपैकी नाट्यातले 15 बोर मारून झालेले आहेत, 10 पैकी 18 बोर मारून झालेले आहेत। काल 3 दिवसामध्ये 3 बोर संपलेले आहेत आणि उरलेल्या 82 पैकी 46 लोकांची संमती आहे। हे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर प्रकल्पाच्या बाजूनं 67% लोक आहेत असं चित्र ह्या बोरच्या माध्यमातून निर्माण झालं आहे। याचं देखील उत्तर सकाळचे पत्रकार परिषद घेणारे महान विद्वान नेते आहेत त्यांनी दिलं पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।